नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मशरूम अंडा मसाला फ्राय। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। मशरूम एक पॉकेट स्वच्छ धुवून बारीक करून घेतले आहे। एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर, 3 अंडी, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, यामध्ये कोथिंबीर वापरली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, 2.5 चमचे मालवणी लाल मसाला, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धना पावडर, तेल 1.5 चमचा तेल घेतला आहे। कांदा घालूया, चिमूटभर मीठ, गॅस फुल वरती आहे। फुल गॅस वरती कांदा 2 मिनिटं परतून घेतला आहे। टोमॅटो, आलं लसूण पेस्ट परतून घेऊया। कोथिंबीर, आता आपण गॅस स्लो केला आहे। गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर, हळद, मालवणी लाल मसाला, तुमच्याकडे जो मसाला असेल ते तुम्ही वापरा। मिक्स करून घेऊया। मसाला चांगला परतून झाला आहे। मशरूम घालून घेऊया। एक छोटी वाटी आपण पाणी वापरणार आहोत। आता आपल्याला हे मशरूम मंद आचेवरती शिजवायचे आहेत। चवीनुसार मीठ वापरूया। थोडंसं पाणी घालूया। आता आपल्याला मंद आचेवरती झाकण ठेवून हे मशरूम शिजवून घ्यायचे आहे। 5 मिनिटं झाली आहेत। झाकण काढून घेऊया। आता आपण गॅस जरा फुल करून घेऊया। 3 मिनिटं आपण फुल गॅसवरती करत आपण शिजवून घेतलं आहे। आता मशरूम मसाला आपला चांगला सुका होत आला आहे। अंडी घालून घेऊया। कोथिंबीर घालूया। थोडंसं वरून मीठ शिरूया। परतूया चांगलं। अंडा घातल्यानंतर 6 मिनिटं झाली आहेत मंद आचेवरती आणि 2 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया। कोथिंबीर घालूया। कोथिंबीर घातल्यानंतर जेवणाला स्वाद छान येतो आणि सुगंध पण छान सुटतो। अंडा मशरूम मसाला बनवायला आपल्याला 17 ते 18 मिनिटं लागली आहे। गॅस बंद करूया। चविष्ट असा अंडा मशरूम मसाला आपला बनवून तयार आहे। झटपट होणारी डिश आहे, तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।